बापाचे, पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावी आमेन. सुम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बिन गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले, सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माई, आम्हा पापले खातिर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आबळे सुम्याची साखर शब्दाप्रमाणे म्हणजे ते नमान मरिये कृपेन भरले, सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाच्या माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमचे मध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले, सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाच्या माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माई, आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फौजांचे खातीर माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावरली दिल्यावरली तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टा आणि क्रुसावर जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने मागतो त्याच क्रिस्तांच्या समावारे फायदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या जशी आधी तशी सता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या जशी आधी तशी सता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या जशी आधी तशी सता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या राखण्या सत्तरबींचे दयेन माका दिलाय तुझे तब्येत मुझे मोतच वाढाय माका राख सांभाळ आणि सलय आमेन. ससना सविष्य जितान कांगे सौम्य आणि निरंतर प्रकाश संचेर पंखमध्ये समाधान सत मनता देवा सर्व पदवीदार बापा स्वर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्या सुपता आमच्या सौम्या जो पवित्रत्म्यावर विंगर्भी संभाव ओंकार मरी ताम जन्मलो कांसुलता कालताने कष्ट सोसले ताका कुरसा जडलो तमलांत काने केपलो तुम मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्ल्यांतलो जीवन जगलो सरगार सडलो सर्व पदवीदार देव बापाच्या उजव्या बसला तैंतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसुबे करून तुमचा येतला तत् मानता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचे एकता पातकांचे बक्षणे पुढेचे जीवनपण आणि शासनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज अमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव आणि आम्ही आमची बघस आणि आमका कोण वाईट आमका निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाच्या माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाच्या माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाच्या माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जशी आधी आणि सदा सर्वदा आमेन. मुकाराच्या पहिले एक टेस्टमनी ऐकूया आणि देवाक आम्ही अर्घ्य देऊया. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. Sylvia, would like to give my testimony. I had messaged brother to keep me in prayer as I was going to India for some personal work of mine. As I stay in Qatar, I was returning back for a week with my son from Qatar to Mumbai. As I went back,
I found a lot of problems occurring for me. So I asked brother to keep me in prayer for me and my family as it was necessary. I couldn't handle things properly. When I messaged brother sent me a message back saying, I sure prayers are needed to recite the word of God, Joshua 1:9, Isaiah 30, verse 21, and Isaiah 45, verse 2. I kept repeating this word of God and I felt much more better. And along with that, brother sent me a message saying that you have to attend a residential retreat if you can to Tabor. But I was on a short vacation, so I was not able to attend the retreat from Sunday to Wednesday. So I told brother I cannot attend, I feel. He said, at least whichever one day if you're there for a Saturday retreat, at least you can attend. So you can try that. So I went. I took an opportunity of attending it. That day also on a Saturday, because I was leaving on Sunday, I couldn't attend the other retreat. As on Saturday also it was so many obstacles were coming, something or the others coming up. I was not able to get out of the house. Some either some security person or the other person was calling and disturbing my way of going out. Anyway, I reached anyhow. I went late, but I reached and I got the adoration. Before the adoration, I reached. And before the retreat could start, there was a little bit introduction, so I reached a little late, but I got the full retreat. As I was in the retreat, Father Prince did a deliverance prayer. It was really touching. It was really touching for my family. He was giving a residential retreat for and a deliverance prayer for family, mostly for families. So as I was praying, as he was giving the deliverance prayer, he was reciting, and we had to recite back. I was very much touched by that, as I surrendered my full family, and I could see some changes in my children also. That time, I didn't get any reply from my children, but as I was going back from the retreat house, I found the change in my children. My children replied to me saying that, Mama, it is because of you I am today good. And it is all because of the prayers of Jesus, which helps me always. I surrender my family. If it was not Jesus, I would not be able to do anything without him. So I would like to thank Jesus. I like to thank brother who enlightened my mind. It was through Jesus only that I was not, it was not my luck, I feel, to go and reach there. It was the Holy Spirit which took me there and enlightened brother also to tell me that I should attend a retreat. Now all thanks to Jesus for this touch, what he has given to me and my family. I thank you, Jesus. I praise you, Jesus. Hallelujah. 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 Thank you, Lord, for your mercy and your love. Thank you, Your Jesus. blessing the shower. Thank you, Jesus. All your blessing. Thank you, Lord. Your blessing the shower upon her. That you set us free. You take control for our life. Thank you, Lord, family. Thank you, Lord, for his family. Thank you, Lord. This is your family, Lord. Thank you, Jesus. Bless them abundantly, Lord. Thank you, Jesus, for your great glory. Jesus, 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 Jesus. Organ to take Jesus, Jesus. organ. Thank you, Jesus. Organ we might Thank you, take Jesus. lessons for Hallelujah, organ hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Sangat hallelujah. amon ek gadi bol. Hallelujah, Gatti tarah hallelujah, stuti kariya. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah.
हालेलुया, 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 हालेलुया. त्या बळीच्या जिवितात अजापाकलं देव, त्या बळीच्या कुटुंबाक आपडलं देव, त्याच्या भुरग्यांक आपडलं देव, तोच सुमी आमच्या मध्ये असा. त्या सुम्याक घट्ट तळ्यान आमचे माईकान म्यूट करून स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शियाराला बराबर बराबर. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Sudituka, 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 Jesus, sudituka, Jesus, sudituka, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Rudi, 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 rudi. Hallelujah, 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 hallelujah. Stuti, stuti, stuti. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. घट्ट तळ्यात स्तुती करूया. दोन्ही हाता वयर उभारून घट्ट तळ्यात स्तुती करूया. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Shiara la bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Stuti, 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 stuti. Hallelujah, ria, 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 ria. Rudi, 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 rudi. Shiara la bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Abba Father. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. दाणबरांचे सर्वेच पर आमकां परतून वयर काड तुज्या मुखामळार सुपरजल आमचेर फांको दी आनी आमकां सुरवण मेळटली. हालेलुया, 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 हालेलुया. सांग्या त्या सुम्याक आज आमकां वयर काड, आज आमकां वयर काड, आज आमकां वयर काड, आज आमकां वयर काड, आज आमकां वयर काड. तुज्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फंकय, तुज्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फंकय, तुज्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फंकय. आज बावली मुखामळा, आज पळसर शेखर कान भरली मुखामळा, आज बजवणेन संतोष सान गांवचे पळयकर. आज पिडेत आसली मुखामळा, आज संतोष सान तुझे गुण कशे सकत अनुभव करे शेखर. हालेलुया, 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shirala barabar. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. ತಳುವೆಲಾಗಿ ಕೊಳಗ ತೋಪುಲ್ಯ ಪರಿಸತ ಜೇಸು ಯಾಗಡೆ ಆಪಣಸ ಹಾಲೆಲಿಯ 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 ರಿಯಾ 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 ರುದಿ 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 ಹಾಲೆಲಿಯ ಹಾಲೆಲಿಯ Jesus, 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 स्तुति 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 माइक अनम्यूट कर स्तुति करिया गट तरह स्तुति करिया गट तरह स्तुति करिया Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus,
loud voice, with loud voice, with loud voice. Open the mic, open the mic. कितले तुम्ही युट्यूबचे कितले जण असतात, आता तुम्ही स्तुती करा, स्तुती करा, दिंबीर पडून स्तुती करा. आज तुम्ही कंच्या जाग्यार दिंबीर पडून स्तुती करतात, त्याच जाग्यार तुमका सडवण देवन येता. कंच्या जाग्यार तुम्ही दिंबीर पडून हात वयर कर मागतात, थंयसर सुटका देवन येता, देवन येता, देवन येता. कंच्या जाग्यार तुम्ही दिंबीर पडून सरेंडर करतात, तो जागो तुम्ही बळवंतरान यूज करता, बळवंतरान यूज करता. हालेलुया, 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 हालेलुया. राईट साइड चेस्टान किती समस्या असा, जेजू तुका याकडे आपण असा पुढे असुदी याकडे समर्पण देऊन विश्वासान माग. हालेलुया, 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 हालेलुया. याकडे दिंबीर पडून मागते साय, याकडे दिंबीर पडून मागते साय. जेजू तुझ्या मुखार असा, जेजू तुझ्या मुखार असा, जेजू तुका सुटका दिता, दिता सुटका दिता. आजच्या सर्वांच्या बरोबर सुद्धा तो तुका सोडिता, तो तुका सोडयता, तो तुका सोडयता. हालेलुया, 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 हालेलुया. Thank you, thank you, thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. Ria, Ria, Ria. Jesus, Jesus, Jesus. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah. Ria, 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 Ria. Jesus, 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 Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. बाप्पा समर्पित या सगळ्या भुरग्या, हे सगळे भुरगे स्तुती करते असताना, हे भुरगे स्तुती करते असताना बाप्पा तुझे दैविक सकत देव आहे, दैविक सकत देव आहे. Exodus 23:25. You shall worship the Lord your God alone. You shall worship the Lord your God alone. तुवे तुझ्या सर्वेस्परा देवाची मात्र स्तुती करची, आणि हांव तुझ्या खाणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो. And I will bless your food and water. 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 All whatever you eat today, whatever you're going to drink today, the Lord is going to bless it. The Lord is going to bless it. Believe, believe, believe. The one who has pain about the left knee, God is touching you. God is touching you. कोणाक left kneeच्या वयल्यान दुख आसा, जेजू तुका आपण आसा. God is going to bless your food and water. देव तुझे केते खाताय, आज तुझ्या खाणाचेर आणि उदकाचेर आज आशीर्वाद घालता. आज खाणाचेर आणि उदकाचेर आशीर्वाद घालता. आज तुझ्या खाणाचेर आणि उदकाचेर आशीर्वाद घालता. आज तुझ्या खाणाचेर आणि उदकाचेर आशीर्वाद घालता. आज तुझ्या भुरग्यांनी जेवणच्या जेवणाचेर आशीर्वाद घालता. आज ते जेवण जेवतना हर एक अलर्जी तुझ्या भुरग्यांक सण नसली, एक्झिमा तुझ्या भुरग्यांक सण नसली, पिडा शिडा तुझ्या भुरग्यांक सण नसली. आज या दिसा तुझे स्तुती करताना आज विशेष तुझ्या कुटुंबात रास करता ते पिढ्याची सकत आज तुझे कुटुंब सण नसली. आज तुझे स्तुती करताना आज हर एक बंधन येतात, आज हर एक अस्कत येतात, आज हर एक अडकळ येतात, आज सांगतात काय म्हणाली सुटका म्हणाली. जेजूच्या नावात, जेजूच्या नावात, जेजूच्या नावात आज सर्वेश्वरा तुमच्या देवाची स्तुती करू, स्तुती करू विसर नका. ब्लेस, ब्लेस, वर्शिप हिज नेम, वर्शिप हिम, वर्शिप हिम. हालेलुया, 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 हालेलुया.
Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah. Ria, Ria, Ria. Rudi, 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 Rudi. Landache problem. Jesus समर्पण लांडचे प्रॉब्लेम वडले लँड असा वडले लँड असा आणि तो समस्या असतात जांभर वांट्याचे समस्या असतात जांभर तुम्ही 4-5 जण असतात या जाग्याचे वांटे करू आज सोम्याच्या हातात समर्पण दे सोम्याच्या हातात समर्पण दे कितल्या तेंपात दावनो ये जागो अडचण असा आज सोम्याच्या हातात समर्पण दे आज एक्झोडस 23:25 तुम्ही क्लेम करता करता तुझ्या हर एक बंदपास तुटून पडते त्या जाग्याच्या असले हर एक अडकळ तुटून पडते या महिन्यातच त्या जाग्याच्या सगळ्या प्रॉब्लेम रिलीज जाऊ दे रिया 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 रुदी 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 थँक्यू जीसस थँक्यू जीसस थँक्यू जीसस सांगा म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट त्याला क्लेम करूया नंबर्स 23-25 सर्वेस पर तुका आशीर्वाद देवाने तुका सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तुझ्या फंकमध्ये तुझ्या सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तुझ्या फंकमध्ये तुझ्या दया करू सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू नमान मरिये कुरपेन बगले सुमर्य सुबेसा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो धनी हात आमचे भोयरुबार्या मागच्या विशेष कितली जण कामाच्या समस्याने असतात फायनान्शियल प्रॉब्लेम असतात आज कितले जण टर्मिनेट केला आज कितल्या निराशपर्यंत असतात आज त्यांचे कंचे सेवी आज अप्रोच येत ना काहीच जॉब मिळतेत ना निराश आज त्यांच्या खातीर तस समय वाट उक्ते करू दे आज आमचे काम समयाच्या समर्पण दिवया आमच्या कामात आजचे हर एक तराचे अडकळे हर एक तराचे प्रेशर सिच्युएशन हर एक तराचे जांभर टॉक्सिक एन्व्हायरमेंट आज कोण आज तुका समडावन घालूंक पळयता शिरखान घालूंक पळयता नाव पाड करूंक पळयता तुझे विरोध वापरून केले खंयचेच हातेर सुफळ जावचे ना तुझे विरोध वापरून केले खंयचेच हातेर सुफळ जावचे ना तुझे विरोध वापरून केले खंयचेच हातेर सुफळ जावचे ना आज तुझे विरोध खंयचेच हातेर सुफळ जावचे ना आज त्या सोम्याच्या नावान तुझे विरोध येता ते हर एक हातेर निष्क्रिय जाऊन दे विषय आम्ही काम करते सुमान आशीर्वादी जाऊन दे सांगत म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट त्याला क्लेम करूया Psalm 121:2 सर्वेस पर थावने तामसो आधार Psalm 121:2 सर्वेस पर थावने तामसो आधार सरगनी संसार 121:2 पर थावने तामसो आधार सरगनी संसार मान मरिये कुरपेन बरले तुम्ही तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो पिढे स्थान ते सुम्याच्या समर्पण देऊया आयसीयू असतात व्हेंटिलेटर असतात बेडर असतात बेड सोर्स झाला बेड रिटर्न झाला आज कितले जणांका हातापायांक बॉल्ड ना कॅन्सर पडे कष्ट असा कितल्याना सिस्ट झाला कितल्याना फायब्रॉइड्स असा कितल्याना आंगार काही लंप्स झाला आज जेजूच्या नावान त्या हर एका पिढेक
फरमाया जेजूच्या नावान त्या पिढेक फरमाया, त्या पिढेक फरमाया. आज सांग्या मुझी कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा मुझे थंय जियेता. मुझी कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा मुझे थंय जियेता. सांग्या मुझी कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा मुझे थंय जियेता. मुझी कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा मुझे थंय जियेता. हर एक कॅन्सर पेशंटचा आज तुमची कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा तुमचे थंय जियेता. तुमची कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा तुमचे थंय जियेता. तुमची कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मा तुमचे थंय जियेता. खंयच्याय पिढेक तुमच्या कुडीचेर अधिकार ना. तुमच्या पिढेक, तुमच्या कुडीत खंयच्याय पिढेक अधिकार ना, अधिकार ना, अधिकार ना. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान ती पिढा तुमका सण दी, सण दी, सण दी. जेजूच्या नावान तुझी कूड, मुझी कूड देवाचे मंदिर, मुझी कूड देवाचे मंदिर आज फरमाय, फरमाय, फरमाय जेजूच्या नावान. आज मुझे ते लांबचा लांब तुका आज मुझ्या कुडीचेर अधिकार ना, अधिकार ना, अधिकार ना. असकत काही मुझ्या कुडीचेर अधिकार ना, अधिकार ना, अधिकार ना. आज ब्लड प्रेशर कंट्रोल केला. आज सांगा, आज मुझ्या कुडीत वाईटचे सगळे रगत आज जेजूच्या अमले रक्ता नितळसले जाऊ दे. मुझ्या कुडीत देवाचे, देवाचो आत्मा असा. आज देवाचो आत्मा वाळटा, आज देवाचो आत्मा जियेता, आज देवाचो आत्मा जियेता. ती कुड आज सगळी नॉर्मल जाऊ दे, नॉर्मल जाऊ दे, नॉर्मल जाऊ दे, नॉर्मल जाऊ दे, नॉर्मल जाऊ दे. कितले जण ब्लड रिपोर्ट, बायोसिड रिपोर्ट, या विंगड रिपोर्ट राखून असतात. आज सगळं रिपोर्ट नॉर्मल येऊन दे. पण तुम्ही डॉक्टरकडे गेल्यात, आज कोण डॉक्टरकडे गेले, आज डॉक्टरांना रिपोर्ट समाना म्हणला, परत डॉक्टरकडे गेलेला आज विशेष देव सगळं रिपोर्ट नॉर्मल काढू दे. परत वेतनात रिपोर्ट नॉर्मल येऊन दे, येऊन दे जेजूच्या नावात, येऊन दे जेजूच्या नावात, जेजूच्या नावात. सगळे कितले ना आस्पत्रेत सिरियस असतात, मरणाच्या तरी असतात. आज देव तुमची काकूल करू दे जेजूच्या नावात. आमेन, आमेन, आमेन. जेरेमिया 17:14 सांगा मला 3 पटी क्लेम करूया. जेरेमिया 17:14 सुरा मका बरं आणि मका तारण म्हणले की त्या खाऊ तुझी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्व सुरा मका बरं आणि बरं जतरो तारण कर आणि मका तारण म्हणले तुझी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सुरा मका बरं आणि बरं जतरो तुझे तारण कर आणि मका तारण म्हणले कित्या हांव तुझी स्तुती करता. नमान मरिये करपेन वरले समुद्री सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. विशेष गोमोगा बाप्पा या चौथ्याकडे समर्पण दिन मागता. हरी एक कोर्टाचे केस, जागेची समस्या, विजाचे समस्या, कोणी एम्प्लॉयरान फसयला, कोणी आज कोणी पैसे काढून दवल्यात, आज बिल्डरान जागो कर दिवना नावार, कोणी जागो विकला पूण नावार कर दिवना, फॉर्जरी केला, जागो तांच्या नावारच ना जाल्यार ताणी जागो मुजो म्हणून सांगून आज विकला, पैसे काढून धावल्यांत. आज विषय समर्पित एजंटान विजा घालता म्हणले, विजा घाला म्हणून दाखयला पण ते विजा घालूक ना, विजा घालली कट केल्या. माग्या समर्पण माग्या कोण गावाक वचूंक प्रयत्न करते असतात, आज तांचे वचूंक किती अडखळे समस्या असतात, सगळे अडखळे तुटून पडचे पसत. आज विशेष माग्या आज कोण आज तुका फसयत असत, या दिसांनी कोणाचे कोर्टात हिअरिंग असा, वेट करणं असाय. आज विशेष समयाच्या समर्पण हरी एक अडखळ तुटून पडणे, मायग्रेन हेडेक जेजू याकडे आपण असा विशेष समर्पण दिन माग्या. हरी एक जाग्यावर केस सुलन असा, 2 जणांचे घर बांधूक सुरू केले, कन्स्ट्रक्शनचे काम समस्या असा, एकल्याचे घर बांधून झाला कम्प्लिटली, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन जाऊना, एकल्याचे घर बांधून सुरू केला, डॉक्युमेंट समस्या असत म्हणा. जेजूच्या नावान सगळे
कितल्या जाग्याचे असले समस्या आसा, जाग्याचे वाट्याचे समस्या आसा, बाउंडचे समस्या आसा, आज समर्पण दिवया. कितले जण बेळें करतात, बेळें जायना मागया सगळ्यांचे बेळें बरें जाता, सगळ्यांचे भोंवतणीचे सगळ्यांचे शेजाऱ्यांचे बेळें केल्ले पुरो बरें जाता आसा. आज तुझ्या जाग्यांत तुवें लायिल्ले कितेंच फळां बरी जातात ना. आज विशेष तरान देवाच्या उतराच्या बळान त्याच समयाच्या कृपेन तुझ्या जाग्यात बरें फळ उदेव सांगा त्या म्हणून सगळ्या गरजो समर्पण दिवन हे उतर 3 पटी क्लेम करया. जेरेमिया 1:10 होमटूक आणि मोडून नाश करूंक आणि विबाडूंक नव्यान बांदूंक आणि रोवूंक सगळ्या राष्ट्रांचेर आणि राज्यांचेर आज हांव तुका अधिकार दिता. जेरेमिया 1:10 होमटूक आणि मोडूंक नाश करूंक आणि विबाडूंक नव्यान बांदूंक आणि रोवूंक सगळ्या राष्ट्रांचेर आणि राज्यांचेर आज हांव तुका अधिकार दिता. जेरेमिया 1:10 होमटूक आणि मोडूंक नाश करूंक आणि विबाडूंक नव्यान बांदूंक आणि रोवूंक सगळ्या राष्ट्रांचेर आणि राज्यांचेर आज हांव तुका अधिकार दिता. नमान मरिये कृपेन भरले समिती सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavante Maria देवाचे माय आम्हा पापी विनंती कर आता आमच्या मरणाच्या आताच्या गांठीत दुःख असा जेस तुका आपटते असा समर्पण दिन माग ह्या आकड्याच्या कणात जाता जाल्यार आमी दिंबीर पडया तुनी हा दोयर बारया समर्पण दिल्या आमची आख्खी पयसवा आमच्या बोबग्या पाप सेवा सगळ्या बिस्पांक काढले असं की बावन दरबडी सगळ्या लायकांक सगळ्या धर्मणी सगळ्या मिशनरी सगळे कॉन्वेंटा सगळे सेमिनरीज रिट्रीट सेंटर मागण्या जमती समर्पण दिन मागया आमची मागण्या जमत विशेष समर्पण दिव्या आमची मागण्या जमत आमची मागण्या जमत ख्रिस्त रायाची मागण्या जमत आमची मागण्या जमत जी कोण तुम्ही आज या मागण्या जमत तुम्ही या मागण्या जमत सांगे देवान तुमका हर एकल्याक नवान आपयला या मागण्या जमती पासत मागव या मागण्या जमती पासत वावरो देवान तुमका हर एकल्याक तुमच्या नवान आपयला देवाची मांडावळ नासताना कोणूच आज तुम्ही या लयनीर ये मागण्या ऐकना कोणूच ना जेसून म्हणा बापान तांका मुझे लक्ष वडले शिवाय कोणूच मुझे लागी येऊ शकना कोणूच ना आज बापान तुमका हर एकल्याक आज या मागण्याच्या जमते पडला म्हळ्यार देव तुमचे दान वरती क्षमा करता त्या देखून माग्या आयझाया 48:17 देवा तुझ्या मतीत मुझे खातीर कसली मांडावळ आसा उक्ती कर परत एक पटी कोणाक हाताच्या गांठीन दूख आसा जावंक पुरो उलपल्ल्या परी जाता जावंक पुरो दूख आसा याकडे रिलीज जाते आसा ती दूख रिलीज जाते आसा फातये क्लेम कर माग्या विशेष सरा शिरा बारा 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 त्या व्यक्तीक बोलून तरान जेजू स्पर्श करना सा विशेष सरा दोन्ही हात वयर उबारया या मागण्या जमतेच्या एक मांडावळे पासत माग्या तसेच माग्या हांगासर कॅनडा एक मागण्या जमत आसा आजामुशान प्रेयर ग्रुप या मागण्या जमत पासून माग्या ही मागण्या जमत वाटचे पासून देवाचो दैवी कत्म ही जमत चलन वरदी कंट्रोला काडून दे ह्या गावात एक बळवून तर मागण्या जमत वाटच्या पासून ह्या गावात सुवार्ता बळवून तर स्प्रेड जावचे पासून माग्या कितलोसो लोक ह्या गावान मागण्याक वचना मिसाक वचना कितल्या लोकांक मागण्याचे सिरियसनेस करतना मिसाचे सिरियसनेस करतना
मागण्याचे मिसाकचे एक कंच्या एका प्रोग्रामात गेल्या बरे पार्ट्याक गेल्या बरे आजुशी सगळे बदलवचे बसत मागया सगळे सांगात म्हणून येऊ तर 5 पटी गट्ट तलान क्लेम कर मागया जफानिया 3:70 सर्वेस तुझो देव तुझे मध्ये असा जैस दिसलो जुजलितो जफानिया 3:70 तुझो देव तुझे मध्ये असा जैस दिसलो जुजलितो जफानिया 3:70 तुझो देव तुझे मध्ये असा तुला जुजलितो जफानिया 3:70 सर्वेस तुझो देव तुझे मध्ये असा जैस दिसलो जुजलितो जफानिया 3:70 सर्वेस तुझो देव तुझे मध्ये असा जैस दिसलो जुजलितो नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाचे वेळ आम्हा बापी करते मिळते आता परत एक पटे जेजो इन्स्पायर करते असा लेफ्ट हाताच्या गाठीत पर्टिक्युलरली लेफ्ट हाताची गाठ थंयसर या घडये तुका उलपता थंयसर उलपता जावं खंयतेय समस्या आसा थंयसर जेजू तुका आपडते आसा बळवंतरान आपडते आसा कोण आसा या लायनीर तू युट्यूबाचेर आसा जावं पुरो या तू झूमाचेर आसा जावं पुरो चेक कर जावं पुरो कितेंय जाल्ले थंयसर समस्या जाल्ले तुजे कडेन एक्सरे आसा कितेंय आसा ते सोमा परतून चेक कर सोम्याच्या नावान ताच्या उतराचेर विश्वास दवरून चेक कर देव तुका खंडी जावन स्पर्श करतलो तुझे विश्वासान माग सांगात एक घडीवर घट्ट त्याला स्तुती करूया हालेलुया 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 क्लारा आळवा संजीत अनारिटा कुटिनो विश्वास डिसोजा जूलियट डिसोजा लेनी वेगस आशा राणी अडोरा साजिता फर्नांडिस बापा दादा समर्पित बापा ग्रेटरी सोजा रेनर हिल्डा जॉयस माइकल लुसिटा रेस रॉबर्ट देवांजल समर्पिता अरुण डेरिक डोमिनिक जेरी जेसिंता जेनिसिया जिशेल सिंड्रेला जेम्स जूलियट बरेटो अलिस्टर मजिटा जूलियट निश्मा जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन ज्योति लिगोरी लारिसा जॉयस्टन कैल्विन कैटलिन किशोर विडा लांसी लानिस अनिता आश्लिन लीना डिसोजा लीना मेलविन शरद सोनल टेरेसा लीना वाज लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन लितिशा हेनरी मार्गरेट क्रिस्टन मिलबर्न मरिया नैन्सी डेसा नैन्सी लोबो प्रदीप प्रतिष्ठा प्रिया प्रीवा इवान राइना जानिक विजय रिन्ना अलगर गिल्बर्ट सिरिल लोबो साविता अनिल ग्लोरिया वेरोनिका कैस्लिनो इनासाम बापाया हरियका तुझ्या भुरग्याक याकडे समर्पिता तुझ्या दैविक स्पर्श देवे आयचे दिवस तुझ्या मगांतर खबर आयचे दिवस तांकां तू सलनवर आज तुझे स्तुती करताना आज तुझे आराधन करताना तांच्या जिवितांत हरियक अडकळ अडचण बनपासून तुटवून पडच्यापासून जिसच्या भडवून नवानाक मागता बापा आमेन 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 संगता मेळोन म्हणया उदास दवर ये बोधयाळी अंकारी तुझ्या दवर ठार मगलो मध्यस्थी सदलो कोण मोकळा असता ऐकोंक ना हे पतीने धैर्य कान घेऊन तुझ्याकडे येता ये अंपारी मुझे माई तुझ्याकडे येता पातकी आणि खंतीस्त तुझे मुखार रावता मुनी सल्ला देवपुताचे माई कोण तुझे काकुळतीन म्हणजे मागण्या ऐक आणि हांव मागता ते म्हाका दी आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमित्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या प्रेज द लॉर्ड कितले जना तुमकां टेस्टमनी धाडूंक आसा कितले जना पेटिशनां धाडूंक आसात
तुमकां मेसेज धाडूंक आसा 9900332411 ह्या नंबराचेर तुमचे टेस्टमनीज आनी तुमची पेटिशनां ह्या नंबराचेर तुमी धाडून दिया. देव तुमकां हरी एकल्या आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड.